श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर भक्तांनो आज आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आज आपण श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरू महाराज यांचा पावन असलेला हा मंत्र आता जप करणार आहोत आपल्या भक्तांच्या कायम पाठीशी उभे असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज प्रकट दिन आहे आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती श्री स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद राहावा यासाठी आज आपण श्री स्वामी समर्थ माऊलींचा जप करणार आहोत स्वामी माऊलींच्या पादुकाला स्पर्श करून हवे ती तुमची इच्छा पूर्ण होईल भक्तांनो साक्षात ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ माऊली यांच्या ह्या पादुका तुमच्यासमोर आहेत त्यामुळे या पादुकाला स्पर्श करून तुम्हाला हवे तेवढे तुमच्या इच्छा पूर्ण करता येतील भक्तांनो श्री स्वामी माऊलींच्या या भूमीमध्ये तयार झालेले मंत्र तुम्हाला नक्कीच एका नवीन शिखरावरती जाण्यास मदत करतील आज आपण असा एक दिव्य मंत्र पाहणार आहोत या मंत्राच्या सहाय्याने तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करता येतील आणि तुम्ही लवकरच श्रीमंतीकडे वाटचाल करू लागताल भक्तांनो हा मंत्र एवढा शक्तिशाली आहे की तुमच्या सर्व इच्छा त्या मंत्राच्याद्वारे पूर्ण होतील भक्तांनो आम्ही तुम्हाला विश्वास देऊन सांगतो की हा मंत्र ऐकताच स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाख दाखवतील आणि तुमच्यावरती प्रसन्न होतील तुमची कितीही मोठी इच्छा असू दे ती स्वामी समर्थ महाराज एका क्षणामध्ये पूर्ण करतील स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर लगेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका या मंत्राच्या सहाय्याने लाखो भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि तुमची ही इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे श्री स्वामी माऊलींच्या पद पादुकाला नक्कीच बोट लावून बघ तुझी इच्छा पूर्ण नाही झाली तर पहा भक्तानो या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत या पादुकावर बोट ठेवला तर तुझ्या इच्छा पूर्ण व्हायला काहीही वेळ लागणार नाही श्री स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्कीच पैसा मिळणार आहे भक्तानो तुम्ही खऱ्या मनाने स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान केले तर तुम्हाला कोणीही श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ मावरींचा मनोभावाने या मंत्राचा जप ऐकावा लागेल तुम्ही जर कामात व्यस्त असाल किंवा तुम्ही झोपेत असाल तर तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून सोडून द्यायचा आहे स्वामी समर्थ महाराज आज तुम्हाला प्रकट दिनानिमित्त नक्कीच तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील स्वामी बाळा हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचला आहे तुला हा व्हिडिओ स्किप करू नको हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुला स्वामी समर्थ महाराजांची महिमा कळणार नाही तू जर स्वामीवरती विश्वास ठेवत असेल तर नक्कीच या व्हिडिओला आणि स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकाला स्पर्श करून तुझ्या आयुष्याचं सोनं करायला विसरणार नाहीस बघता श्री स्वामी माऊलींनी अत्यंत मनोभावाने हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पाठवला हो आहे त्यामुळे दुर्लक्ष न करता या स्वामी माऊलींच्या व्हिडिओला नक्कीच बघायला विसरू नको आणि स्वामी माऊलींच्या पादुकाला नक्कीच स्पर्श करायला विसरू नको जेणेकरून तुझ्या घरातील आर्थिक स्थिती ही सुधारत जाईल चला तर मग भक्तांना उशीर न करता आपण या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका मन्त्र पुडिल् प्रमाणे श्री स्वामी समर्थाय नमः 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 ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्य नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्ताय नमः श्री स्वामी समर्य नमः श्री स्वामी समर्थाय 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 नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समरताय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समरताय नमः श्री स्वामी समरताय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः